स्वागत गीत ने आगमन करी इच्छितो। तरी मी विनंती करतो की आपल्या ज्या स्वागत करावे किती दिवसाचं निघे सर? 2 महिने देतो आपण, आणि 2 महिन्यानंतर मशीन वगैरे असा जो सपोर्ट आहे हा सुद्धा सपोर्ट आहे सर। आपल्याकडं स्किल ट्रेनिंग आहे, ऍग्रिकल्चर, ॲनिमल हजबंडरी, सर आपले 40,000 कापसाचे शेतकरी ज्याच्यामध्ये लुपिन फाउंडेशन काम करतो, आणि 1,000 हेक्टर आपण फळबाग केली ते अवनी पाडापूर पट्टा करण्यापासून वडगाव या 3 तालुक्यासाठी आम्ही 2012 पासून इथं सुरुवात केली, आणि तळोज आकल किंवा धडगाव मध्ये जवळपास 1200 बचत गटांची निर्मिती केली, व त्यापैकी 750 बचत गटांना आम्ही बँकेमार्फत प्रथम, द्वितीय, तृतीय कर्ज मिळवून देणे। हालांकि आपल्याकडे बँकेकडून कर्ज मिळवून देणे म्हणजे असं झालं की ते एखादं काम जर करायचं तर सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे बँक आहे, आणि आपल्या धडगाव मधली बँक सर आपल्याला माहित असेल की तिथे शेतकऱ्याचं काय कोणाचं KYC जरी अपडेट करायचं तरी ते काम होत नाही। अशा परिस्थितीत आपण 850 गटांना 8.5 कोटी पर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं, आणि मी औरंगाबादचा आहे, मला ज्या वेळेस मी थांबलो त्यावेळेस मला लोक सांगायचे की हा आदिवासी भाग आहे, इथं तू लोकांना कर्ज देशील तर डुबून जाशील, लोक परतफेड करणार नाही। तरी देखील आम्ही हिंमत लावली, आम्ही लोकांना कर्ज उपलब्ध करून दिले, आणि मला सांगायला आनंद होतो की 90% रिकव्हरी आम्ही बँकांची पण दिली, आणि बँकांनी हे करत मला अनेक कमी त्यावर त्यांच्या देखील त्यासाठी नियुक्त केलं। त्यानंतर आम्ही बघितलं की आपल्या भागामध्ये नुसतं बचत गटावर काम करून काही होणार नाही, तर त्यानंतर आम्ही आपल्याकडे जे शेतकरी आहे, आपला परिसर जो आहे सातपुडा, हा फळबागासाठी योग्य आहे, आम्ही पुन्हा फळबागेचे प्रस्ताव शासनाला दिले, शासनामार्फत आम्हाला 1,000 शेतकऱ्यांसाठी फळबाग प्रकल्प मंजूर झाला, त्यापैकी 1,000 प्रकल्पावर आम्ही स्वतः झाडे लागवड केली। 90% जिवंत झाडाचा रेशो फक्त आपल्या याच्यामध्ये आहे, आणि त्या झाडांना आता फुटिंग सुद्धा सुरू झालेली आहे। त्यानंतर आम्ही बेटर कॉटन इनिशिएटिव्ह, जर भारताचा जर विचार केला तर भारत हा चीन नंतरचा सगळ्यात मोठा कापूस उत्पादक देश आहे, आणि आता जर आपण बघितलं तर कापसाला सगळ्यात मोठी समस्या म्हणजे हे जे वातावरण आहे, मागील 3-4 वर्षापासून बोंडाळी जी आहे, बोंडाळीमुळे शेतकऱ्यांना उत्पन्न मिळत नाही, बीटीच जे जीन आहे ते एक्सपायर मध्ये आहे, बीटी जर 140 दिवसापेक्षा जास्त दिवस जर ठेवली तर त्या पिकावर अनेक प्रकारचे रोग येतात। काही लाभार्थी आपले ह्या वर्षी ते म्हणजे चंद्रशेखर पाटील, जयेश पाटील, दुर्लभ टोक्या पाव, थोडी साईड लागणार या छत्री देण्याचा मागचा उद्दिष्ट असा आहे की भरपूर काही प्रमाणात गरीब लोक असतात त्यांना एक छत म्हणून आपण लुपिन ह्युमन वेलफेअरची छत्री यांना अर्पण करतोय। तरी पण आपण ह्या वर्षी निवडले सशस्त्ररित्या एक एक करून येऊन त्यांनी घ्यावे असे मित्रांचे असं त्यांना आपण सर्टिफिकेट देतोय। त्याचप्रमाणे दिवान पवार, कृष्णा जगदीश गोसावी, नवनिर्वाचित आमदार आज या कार्यक्रमात हजर राहिले होते आमचे पांडाजी, आणि तुम्ही फार सुंदर वाक्य वापरलं की 90% परतफेड करणारे लोक यांच्यातले आहेत, म्हणून मी धडकांना धन्यवाद देतो। आणि धडकाला बँक पण ठिकाणावर नाही, बँक एकच आहे, तिथे खूप अडचणीत आहे, मुलगीला बँक नाही, आता मी ती ब्रँच आणण्यासाठी
मी स्वतः प्रयत्न करणार आहे आणि मंत्री झाल्यानंतर निश्चितपणे ते करून घेण्याची भूमिका मला घ्यावी लागेल. आणि तुम्हाला बँकेकडनं कर्ज घ्यायला हे तेवढंच खरं, माझ्यासारख्या माणसाला 95 मला कर्ज मिळालेलं नाही तर लोकांना मिळणार नाही याची मला कल्पना. पण लोक हुशार होतात आणि पोरी हे जे पोरी 12वी 12वी शिकलेले पोरी काही महिला शिकलेल्या आमचे बंधू शिकलेले निश्चितपणे बँकेने सुद्धा विचार करण्याची गरज. बँक खरं म्हणजे खासदाराचा एक तास असं नाही, तो कलेक्टरचा एक तास कलेक्टरने परवा घेऊ तुम्ही बँकेची मीटिंग लावा आणि बँकेने सगळ्यांना कर्ज घेण्याची भूमिका घ्यावी हे तेवढंच खरं. आणि निश्चितपणे आपण चांगले प्रयत्न करताय, तुम्हाला निधी तुमच्या पद्धतीने आणताय आणि एक चांगलं काम सगळ्या क्षेत्रात म्हणजे ट्रेनिंग देण्यापासून असेल त्यांना स्वतःच्या काही सगळ्यांना शब्द नाही असेल काही पण होतं नक्की आहे की आपण काम केला पोळी आपण म्हणून स्वतः नाही तो कोणतं शिक्षण आहे कुठल्या गावात कुठे आणि कुठल्या गावची तू हा तळवे अजून शिक्षण चालू आहे हळूहळू जागृती. मशीन तुम्ही हुशार नावाचं मशीन पाहत होशीन अजून काही नवीन ते आणता येईल का हे पहा. आणि पांडासाहेब आमच्याकडे आहे, तुम्हाला ट्रेनिंगला काय लागलं कोणते कौशल्य त्या माणसाला ट्रेन केलं पुढे जाणार आहोत. आणि आज तुम्ही कसं होतं एक वेगळ्या प्रकारची इम्पॉर्टन्स होती, जंगलामध्ये सगळं काही उपलब्ध होत, जंगलामधलं जंगल संपलेलं आहे, तिथल्या भाज्या संपलेल्या आहेत, तिथल्या कर्जा ज्या होत्या त्या जंगलातनं तयार मिळत होत्या. पण जंगल संपल्यामुळे आता यांना नवीन शोध घ्यावा लागतात आणि नवीन शोध घेत असताना त्यांना निश्चितपणे आपण सगळ्यांनी सहकार्य केले तर हा माणूस स्वतः जगण्यासाठी एवढं खरं आहे. अजूनही महाराष्ट्रात कुठल्याही आदिवासी भागामध्ये कर्ज बाजार झाला म्हणून आत्महत्या केली असं उदाहरण एकही सापडणार नाही. स्वतःच्या पायावर उभा राहणार माणूस आहे, याला जेवढं शिकवलं तेवढं हा काम करेल आणि निश्चितपणे स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी तो उभा राहावा म्हणून आपण ते काम करताय. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देईन की चांगलं कामासाठी आमचं सगळ्यांचं सहकार्य राहील. पांडासाहेब आहेत तिकडे, नंदुरबारला त्यांचे मिसेज आहेत, की दोघे चांगले कलेक्टर चांगले आणि आता माझ्याकडे आदर्श विकास खातं आहे. तुम्हाला निधी द्यायचा असेल फक्त एवढंच आहे की यांच्या माध्यमातून यावं लागेल, तुम्हाला प्रस्ताव द्यावा लागतील. पण आमच्या माणसासाठी निश्चितपणे ट्रेनिंग सेंटर जास्त करा आणि त्या माणसाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तुम्हाला जे जे लागेल ते सहकार्य आम्ही करू. इकडे सीताताई आहेत, जिल्ह्यामध्ये अध्यक्षताई झाल्या, रवी साहेब तुमच्याशी संबंधित आहे, रवी साहेबांचं मार्गदर्शन राहील. निश्चितपणे आपल्या भागामध्ये या लोकांना त्यांच्या गुजरातला जाणार नाही पण जागच्या जागी काम करतील अशी व्यवस्था आपल्याला सगळ्यांना मिळून करायची. कारण गुजरातला जाणारा माणूसा आमदार साहेब आहेत, रवी साहेब आहेत, त्यांनी तुम्हाला सहकार्य करतात होते पण निधी कुठे कमी पडत असेल, तुम्ही स्वतःचा निधी वापरतात किंवा इकडनं ते कारण तुम्ही गोवा करताय पण पांडेजी आपले तुमचं हेल्प करणं पडेल. क्या हे कौशल्य विकास जो बोलतो ट्रेनिंग करणार जरूरी आहे, ट्रेनिंग अगर देते तो ये बच्चे लोग काम करेंगे तो इनको मिलना चाहिए. आणि विधवा महिला असतील, कुक्कुटपालनाचाही एक होता, पण कुक्कुटपालनामध्ये निश्चितपणे स्थानिक जे ब्रीड आहे, स्थानिक जे कोंबड्या आहेत त्यांचं वेगळं पारंपरिक पद्धतीने काय करता येईल का हे पहा. आणि माझं तर असं म्हणणं की विधवा महिला ज्या असतील त्यांना अलग बँकिंग करणं काय करता येईल का पहा. आणि कोंबड्या तुमच्या हॉटेल आहे, हॉटेल व्यवसाय कपडा असेल या व्यवसायाला माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणूस जन्म होत राहणार, सगळे हे या ज्या गरज आहेत ते होत राहणार, कोंबडी खाणाऱ्यांचं मटन खाणाऱ्यांची संख्या कमी होणार नाही. शुक्रवार होतो ठीक झाला नाही बॅ कुकड्या बोकड्या आणि पाठवून लावणारच आहे या खातून तुम्ही जोतो वेळ होतो तुम्ही मागणी क्या या काम हा जो आहे या लोक हारो काम आहे या आधी तुम्ही हो काम किया आपो अधिकारी हेले